हाय फ्रेंड्स, मी आज तुम्हाला स्क्वेअर रूटची स्ट्रिक सांगणार आहे. याच्या अगोदर एक व्हिडिओमध्ये स्क्वेअर कसं काढायचं ती स्ट्रिक सांगितली होती. तर बघूया काय करायचं. 625चं वर्गमूळ काढायचं असेल तर 625 असे लिहायची आणि त्याचे दोन भाग पाडायचे. कसे? आपल्याला हे स्क्वेअर काढायचं म्हणून स्क्वेअरमध्ये दोन्ही संख्या असते म्हणून इथं दोन दोनचे भाग पाडायचे. आता हे 2209 याचे इथून दोन भाग पाडायचे अशा प्रकारे. ओके, तर बघा 625चं कसं करायचं. याचा जे शेवटचा अंक 5 आहे तो कोणत्या संख्येचा वर्ग ते आधी बघायचं. ओके, आता शेवटच्या संख्येत जे 5 आहे असे एकच संख्या आहे ती म्हणजे 5. 5 5 25. नंतर कोणत्याच संख्येच्या वर्ग शेवटच्या 5 नाही आहे. ओके, तर बघा 5 त्याच्यानंतर ही जी संख्या आहे तिच्या आसपास कोणत्या संख्येचा वर्ग आहे तिच्याहून लहान कोणत्या संख्येचा वर्ग तो घ्यायचा. म्हणजे 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9 जास्त आहे म्हणून 2 घेतले. ओके, डायरेक्ट तुमचं उत्तर आलं. इथं 2 संख्या आल्या असतात आपल्याला तर दुसरी एक स्टेप वापरावी लागली असती, पण तिथं एकच संख्या आली म्हणून डायरेक्ट 25चा वर्ग 625. इथं बघा शेवटचा अंक 9 आहे. 9 हे कोणत्या संख्येचा वर्गाच्या शेवटला अंक येतो? एक 3 आहे आणि एक 7 आहे. 7 7 49 म्हणजे 9 येते. नंतर ही जी 22 संख्या हिच्या लहान कोणत्या संख्येचा वर्ग आहे? 4 चौक 16 म्हणजे 4 ही संख्या आहे. ओके, 4 चौक 16. आता हे 43चा वर्ग आहे 47चा वर्ग हे बघायचं जर कधी असेल तर आणखीन एक स्टेप करावी लागते. ती अशी, तर बघा ही जी संख्या आली 4 तिला गुणिले करायचं हिच्या पुढची एक संख्या म्हणजे 5. 4च्या पुढे 5, त्या दोघांचा गुणाकार करायचा म्हणजे 20. ओके, आलेली संख्या जर कधी या संख्येपेक्षा लहान असेल, आलेली जी उत्तर आहे तिच्यापेक्षा जर कधी ही लहान असेल तर लहान संख्या घ्यायची, तिच्यापेक्षा जर कधी ही मोठी असेल तर मोठी संख्या घ्यायची. तर आलेल्या उत्तर त्यापैकी ही जी संख्या लहान आहे मोठी आहे म्हणून आपण 47 घेऊ म्हणजे 47चा वर्ग करेक्ट. ओके, 47चा वर्ग किती मग? 2209. पुढे बघा 12544. आता ह्याच्यात काय करायचं ते बघा. स्क्वेअर रूट काढायचं म्हणलं 2च घ्यायचे डिजिट म्हणजे 12 5 4 4. शेवटची संख्या आहे कोणत्या वर्गाची शेवटला ते बघा. 2च्या एकी आणि 8 8 64 म्हणजे 8च्या एकी. आता हिच्या आसपास कोणत्या संख्याचा वर्ग आहे ते बघायचं. तिच्या आसपास कोण आहे? 125. तर 12चा वर्ग इथे 144 म्हणजे जास्त उरलं. 11चा वर्ग 121 म्हणजे इथं 11 येईल. ओके, आलेली संख्या तिचा आणि तिच्या पुढच्या संख्येचा गुणाकार करून किती येतं उत्तर? 12 1 12 8 1 12 1 12 आणि 13 132. ओके, म्हणजे 132 ही मोठी संख्या उरली याच्यापेक्षा ही लहान संख्या आहे म्हणून इथं लहान डिजिट घ्यायचा. हिच्यापेक्षा जर कधी मोठी संख्या असते हे डिजिट हिवा घेतला असतं, परंतु हिच्यापेक्षा ही लहान संख्या आहे म्हणून 112 हे उत्तर. 112चा वर्ग 12544. बघा आणखीन एक घेऊ. 9,96,004. ओके, हिचे पण 2 डिजिट घ्यायचे. घेतले. नंतर शेवटचा अंक 4 म्हणून कोणते 2 आणि 8 8 14 2 4. 9,960च्या आसपास कोणत्या संख्येचा वर्ग आहे ते बघावं लागेल. ओके, परंतु जास्त लेंदी स्टिक आहे की नाही.